Okay. So, hello, and welcome to yet another session, the next session of this stock markets basics. Today, we'll be discussing initial public offer. Okay, IPO. तुम्ही IPO बद्दल ऐकलं असेल, वाचलं असेल, कारण पेपरमध्ये आणि टीव्ही वरती IPO बद्दल बरंच छापून येतं. सध्या अदानीचा FPO बद्दल छापून आलं होतं, फॉलो ऑन पब्लिक ऑफर. तर हे IPO काय असतं, कसं चालतं, काय काय गोष्टी असतात त्याच्यात, हे सगळं आपण आता शिकणार आहोत. ओके. सो एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याकडे ज्या 4,000 कंपन्या लिस्टेड आहेत, ज्या 4,000 कंपन्यांचे शेअर्स तुम्ही घेऊ शकता, त्या काही एका दिवशी जन्माला आलेल्या नाहीयेत. 1992 मध्ये एकदा काय LPG धोरण आलं आणि सगळ्या कंपन्या शेअर मार्केटमध्ये आल्या आणि मार्केट चालायला लागलं, असं ते परिस्थिती नाहीये. ओके, इट्स टोटली डिफरंट. तर मार्केट रन होण्यासाठी किंवा मार्केट मध्ये या कंपन्या लिस्ट होण्यासाठी कालांतराने जशी जशी कंपनी वाढत जाते, जशी कंपनी मोठी होत जाते, तशी ही कंपनी मार्केटमध्ये लिस्ट होत जाते. ओके. तर ही लिस्ट होण्याची एक प्रोसेस आहे, त्याला 1-2 आठवड्यांचा कालावधी लागतो. ओके. सो ती प्रोसेस काय आहे आणि इथे 21 दिन में पैसा डबल होतो का? तर हो, होतो. पण याच्यात लॉटरी मेथड सुद्धा आहे. काय हे सगळीच ह्याची जी काही गंमत आहे ना, ती आज आपल्याला समजून घ्यायची. इनिशियल पब्लिक ऑफर. मला कोणीतरी परवा टेलिग्रामवरती एक डाऊट विचारलाय, की अदानीचे शेअर्स मी एक ₹400 घेतले 5 महिन्यांपूर्वी आणि मग ते ₹200 आले. तर आता मी विकल्यानंतर ही कंपनी माझ्याकडनं शेअर्स विकत घेईल का? ओके. सो तो डाऊट त्या डाऊटचं आन्सरही मी आज इथे तुम्हाला देईन. प्रश्न असा होता की ₹400 मी शेअर्स कंपनीकडनं खरेदी केले. आता माझ्याकडनं कंपनी खरेदी करेल का? तर एक गोष्ट लक्षात घ्या, की प्रायमरी मार्केट आणि सेकंडरी मार्केट अशा 2 गोष्टी असतात. प्रायमरी मार्केट म्हणजे जेव्हा कंपनीचा मालक तुम्हाला शेअर विकतो, त्याला IPO असं म्हणतात. ओके. आणि एकदा तुम्ही शेअर्स विकत घेतले, की तुम्ही जनरल पब्लिकला कोणालाही ते शेअर्स विकू शकता. ओके. राहुलने शेअर्स खरेदी केले गौतम कडून, तर राहुल हा मुकेशला विकू शकतो, मुकेश अनिलला विकू शकतो. ओके. अनिल आनंदला विकू शकतो आणि आनंद अझीमला विकू शकतो, कोणालाही विकू शकतो हे शेअर्स. सो त्याला सेकंडरी मार्केट असं म्हणतात. जेव्हा तुम्ही डायरेक्ट कंपनीकडनं फक्त IPOच्या वेळेला कंपनीकडनं शेअर्स घेतले जातात. IPO मध्ये जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करता, IPO मध्ये जेव्हा तुम्ही शेअर्स विकत घेता, तेव्हा ते कंपनीच्या मालकाकडनं येतात. इतर वेळेला जेव्हा तुम्ही शेअर्स खरेदी करता, तेव्हा असंच कोणीतरी अमर अकबर अँथनी त्यांनी कोणीतरी मार्केटमध्ये शेअर्स विकलेले असतात. आलं लक्षात? सो हे सेकंडरी मार्केट असतं. तर तुम्ही जेव्हा शेअर्स परत विकता, तेव्हा ते कंपनी नाही विकत घेत. ते कोणीतरी मार्केटमध्ये दुसरा प्लेयर विकत घेतो. ओके. तर हे IPO काय प्रोसेस आहे आणि IPO कसा चालतो, हे आपण समजून घेऊया आधी. Sir, I had a इनिशियल doubt. पब्लिक ऑफर. येस अथर्व, एनी डाऊट? Sir, actually, so when we buy IPOs from the company, so it can also be from somewhere else, right? So if you have bought some shares from if you have bought some shares from the IPO of a company and then you sell it to me, so it's no longer an IPO, or is it like No, I it's no had that longer an doubt? IPO. Whenever you are buying directly from the company, whenever you are buying in the IPO, whenever you are buying the IPO, whenever you are subscribing to IPO, you are buying it from the company. The company is bringing those shares to the market. Once you are done with it, then just like the company, there are multiple players in the market who who you can sell it to, who can buy it from you. Maybe that person did not actually subscribe to the IPO and now they feel ki, okay, now I should buy it from you. Okay. So that is how it works. Yeah. So like if I buy an IPO and I sell it to you, so is it no longer an IPO? Obviously no. IPO इज इनिशियल, फक्त सुरुवात एकदाच होते, सुरुवात 2 वेळा नाही होऊ शकत. सो एकदा सुरुवात झाली, एकदा कंपनीने शेअर्स विकले, आता ते बाजारात आले, आता मार्केट मधली लोक त्या शेअर्सचं काय ते बघतील. इनिशियल पब्लिक नाही झालं ते, म्हणजे इनिशियल एकदाच होईल ना.
नाव व्हॉट अदानी डिड, अदानीचा FPO आलाय, फॉलो ऑन पब्लिक ऑफर. अदानी काय म्हणाले, आम्ही अजून नवीन शेअर्स काढतो आणि विकतो. पण असं कंपनी दर 6 महिन्यांनी केलं, 3 महिन्यांनी केलं, इव्हन 5 वर्षांनी केलं, असं होत नाही. कंपनी प्रत्येक वेळेला FPO काढत राहिली, असं करत नाही. सो दॅट इज अ न्यू कन्सेप्ट. एक काम करूया, आपण पूर्ण हा काय नक्की गोष्ट ही समजून घेऊया. ओके, आणि त्यानंतर ऍट द एंड विल हॅव क्वेश्चन्स अँड आन्सर्स. ओके, येस सर. चलो. म्हणजे मध्ये तुम्ही विचारा काही डाऊट टर्मिनॉलॉजीज बद्दल, बट हाऊ बेसिकली IPO वर्क्स और हाऊ IPO प्रोसेस इज कॅरीड आउट, ते आता नको, ते त्याच्याबद्दलचे प्रश्न नको, कारण ते अजून आपण आता शिकणार आहोत. सो प्रोसेस ऑफ IPO. तर IPO काढण्यासाठी, IPO इज बेसिकली व्हॉट, तर काही लोकांनी कंपनी सुरू केली होती. धीरूभाई अंबानी या एका व्यक्तीने एक कंपनी सुरू केली आणि ती कंपनी वाढवली. तर आता त्यांचं असं म्हणणं आहे की आय नीड मनी फ्रॉम द जनरल पब्लिक, तर मी शेअर्स विकेन, मी जनरल पब्लिक कडनं पैसा उभा करेन. तर ह्या प्रोसेसला IPO असं म्हणतात. IPO इज डन फॉर फंड रेझिंग. जेव्हा लोक शार्क टँक मध्ये येतात आणि एका माणसाकडनं पैसे उचलतात, त्याला फंड रेझिंगच म्हणतात. पण ते व्हेंचर कॅपिटलिस्ट असतात, ते एंजल इन्व्हेस्टर असतात, त्यांचे टाईप आहेत. जेव्हा कंपनी शेअर मार्केटमध्ये येते आणि सगळ्यांकडनं पैसे उचलते, तेव्हा त्याला IPO असं म्हणतात. ओके, इम्पॉर्टेंट. आप थोड़ा हिंदी में, हाँ हिंदी में बात करेंगे ना. ओके, नो प्रॉब्लम. देखो, पैसा इकट्ठा करना होता है कंपनी को, तो वो अगर एक बंदे से कर रहे तो वो उसको वेंचर कैपिटलिस्ट या फिर एंजल इन्वेस्टर बोलेंगे. अगर वो सारे शेयर मार्केट में जो भी पार्टिसिपेंट्स है उनके साथ मिलके कर रहे तो इट विल बी कॉल्ड एज एन IPO. यस अथर्व, एनी डाउट? सर so advisory shares are different, right? Yes, advisory shares are different. Book running managers. Now what happens is, we'll take one example. Let's say DMart. ओके, राधाकिशन दमानी नावाच्या माणसाने कंपनी सुरू केली होती आणि ती कंपनी चालू केल्यानंतर त्यांनी स्वतःचेच पैसे वापरून ती कंपनी मोठी गेली, कर्ज काढलं, जो काही कंपनीचा प्रॉफिट झाला तो प्रॉफिट परत रिइन्व्हेस्ट केला आणि त्याच्यातून कंपनी स्टार्टेड ग्रोईंग. अँड देन दे रिअलाइज की नाव आय नीड अ बिगर expansion plan, and in order to execute on that plan I need lot of money. I need hundreds of crores of rupees. Now the company can actually borrow money from the banks, can take loan, but you have to repay the loans, you have to pay interest on it, you have to pay back the principal amount. So what company does is, we can buy, like we can take money from the general public, we will give them shares. So if we are already giving you something in return, we don't have to return your money, we don't have to give you any interest also. We have given you shares in the company, we have given you ownership. So if the company achieves higher success, then you will also benefit and we will also benefit. So that is how the company decides to go for an IPO. And in order to do that, they have to follow a certain procedure. The first is book running managers, appointing bankers. 12 कोटी रिटेल इन्व्हेस्टर्स आहेत, त्यांच्याकडनं पैसा गोळा करायचा आणि तो कंपनीला द्यायचा, किंवा हे सगळं डील जे आहे ते चालवायचं. आता एक तुम्हाला सांगतो, एखादी कुठली रबरची कंपनी आहे किंवा फार्मा कंपनी आहे, त्यांना कुठे फायनान्स कळणार हो? ते कुठे लोकांकडनं पैसा गोळा करत बसणार? तर एक एक आपण जसे ब्रोकर निवडतो तसे हे कंपनी बुक रनिंग मॅनेजर्स निवडतात. ह्या बँकाच असतात आणि त्यांचं काम असतं हे गव्हर्नमेंटला सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करायच्या. ओके, गव्हर्नमेंटला सगळी डॉक्युमेंटेशन, हे DRHP डॉक्युमेंट म्हणतात त्याला, ड्राफ्ट रेड हेरिंग प्रोस्पेक्ट. ड्राफ्ट रेड हेरिंग प्रोस्पेक्ट मध्ये आय शो यू, आय हॅव HDFC DRHP. HDFC AMC चा जेव्हा बिझनेस आला होता ना, तेव्हा व्हॉट्सअप, ओके, तेव्हा त्यांनी हे डॉक्युमेंट फाईल केलं होतं. एव्हरी कंपनी हॅज टू फाईल दीज डॉक्युमेंट्स. ओके, दिस फाईल इज as big as 520 pages, and these documents generally have, not generally, they already have everything. They have introduction, they have risk factors, they have summary of our business, summary of industry, the offer, general information,
capital structure, how is the company run, statement of tax benefits, industry, our business, regulations, history, our management, where does our chairman stays, what is the home address, literally home address, and how is this company formed, what are the legal challenges we have, everything. ओके. सो एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला सांगतो बघा, पटली तर घ्या, नाही तर सोडून द्या. इफ यू वॉन्ट टू मेक अ करियर इन फायनान्स, if you want to stand out from the crowd, if you want to understand the nuances of finance, the nuances of IPO and how companies listed, please read one IPO, DRHP. एक एक फक्त DRHP वाचा, कुठलंही वाचा. ओके. सो मी डीमार्टचं DRHP डॉक्युमेंट वाचलं होतं, मी IRCTCचं DRHP डॉक्युमेंट वाचलं होतं. सो त्यातल्या लिगल ज्या काही कॉन्सेप्ट आहेत ना, कारण ते लिगल रूल्स त्यांनी कोट केलेले असतात, ते नाही वाचलेत तरी चालतील, ते काय आपल्याला लॉचा अभ्यास नाही करत आहोत. पण कंपनीची जी काही माहिती दिली आहे ना, यू हॅव टू रीड दॅट, यू हॅव टू अंडरस्टँड द न्युअन्सेस. ऑफर स्ट्रक्चर काय आहे, टर्म्स ऑफ द ऑफर, रिस्ट्रक्चर of on foreign ownership, okay, government and other approvals, outstanding litigations, yeah, outstanding litigations, how many court cases are there against the company, how many court cases the company has filed against outsiders, and everything. Okay, so this page, this document has each and every single information that one needs to know. Okay, and I believe, Arti, you probably want to know where you can find these documents. I Yes, sir. Yeah, I knew. So where else do you find all the information of the world? There is a search bar. We have no a All fantastic right, search bar. sir. Yeah. So any company that you want to know about is IRC, CTC, DRHP. Just Google it. You'll get the DRHP document. Indian Railway Catering and Tourism Corporation Limited. Is this the DRHP document? We'll see. Yeah, go for the SEBI's website. SEBI's official website will always have these documents. All for each and every company, you will find these documents. You will find all you need to know about the company. And by the way, I'll tell you one thing. Now we'll do one thing. We'll go to the industry overview page. It's 128. No, chalo. We'll go to 128. I'll show you how incredible this document is and how big is it. Okay, what page are we on? Yeah. Uh, Now, oh, we are at 118, right? 125. We have to go to 125. Non-resident shareholders, industry overview. If you want to know about the AMC industry, what is AMC industry? Asset management companies, mutual funds, because this company operates in AMC. If you want to know about this particular industry, this is the best place to learn. Okay, because macroeconomic overview, GDP growth, and literally, if you want to know about FMCG, automobile, find a company which is working in automobile and get that DRHP, and you will be able to. India's savings rate is higher than those of major developed economies. Financial assets getting bigger piece of the savings pie, and they'll give you all the data. It takes years to build this, right? It takes years to formulate this document. Company is in process of IPO, launching an IPO for over 2 years. LIC was in this process for 4 5 years. Reliance Jio is undertaking this right now. Eventually they'll launch their IPO. So everything you want to know, you'll find here. Because do you know at the uh, core what this document really is? Oh, sorry, I'm here only. Now, where can I find the PPT share market? Stock market PPT. Yeah, there we are. So, what this document is, yes, Atharva.
Sir, how long does an IPO last? मतलब, how long can अरे it be called डिस्कस an करू ना IPO? आपण, आहे ना मी इथे सबस्क्रिप्शनचा सेक्शन आहे. Okay, okay, sir. नो मोर क्वेश्चन्स आता. Yes, sir. सॉरी पण माझी लिंक ब्रेक होते मग. Sorry, sir. नो प्रॉब्लेम. बट आता आपण एंडलाच सेशन आपण क्वेश्चन्स घेऊ. ओके. सो व्हॉट दिस डॉक्युमेंट रियली इज अ मार्केटिंग डॉक्युमेंट. यू नो, द कंपनी इज कमिंग टू यू, द कंपनी इज आस्किंग यू कि भाई साहब हम में इन्वेस्ट करो. तो आप बोलोगे कि आप में क्यों इन्वेस्ट करना है, तो ये सब ये दिखाते, देखो इंडस्ट्री ऐसा चल रहा है, प्रोज असे आहेत, कॉन्स असे आहेत, कंपनीचा फायदा असा होतो, तोटा असा होतो, कंपनीचं मॅनेजमेंट इथे इथं राहतं, त्यांच्यावरती ह्या केसेस चालू आहेत, आम्ही लोकांवर ह्या केसेस घातल्यात, सगळ्या गोष्टी. आणि मग ते तुमच्याकडनं म्हणतात की आम्हाला पैसे द्या. तुम्ही जर कुठेही साधा टूथब्रश विकत घ्यायचा असेल तरी तुम्ही पॅकेजिंग कुठे आहे, ब्रँड कसा आहे, हे काय प्राइस काय आहे, मग दुसऱ्या दुकानात कितीला मिळतो, इथे काय, सगळं बघून आपण साधा 20 रुपयाचा टूथब्रश घेतानाही करतो. सोनं, मोबाईल, गाडी, घर, सगळं. मग इथे शेअर्स इज अन इन्व्हेस्टमेंट ना. सो द कंपनी हॅज टू टेल यू. ओके. आणि कंपनी इज नॉट पब्लिकली लिस्टेड, मग कंपनीची इन्फॉर्मेशन अशी इझिली नाही मिळत आपल्याला. सो आयपीओ मध्ये ती सगळी इन्फॉर्मेशन आपल्याला कंपनीकडनं प्रोव्हाइड करावी लागते. आणि ह्या डीआरएचपी डॉक्युमेंटला एकदा सेबी कडनं अप्रुव्हल आलं की आपल्यासाठी महत्वाच्या ह्या गोष्टी आहेत. ओके. तर पहिली गोष्ट म्हणजे कंपनी एक प्राइस बँड ठरवते. प्राइस बँड म्हणजे काय, किती रुपयाला कंपनी शेअर्स विकणार. नाउ द सीन इज कंपनी कैन एक्चुअली कोट वन प्राइस, क्या वी आर सेलिंग आवर शेयर्स एट 250, लेना है तो लो वरना आगे जाओ. So when the company is buying at 250 rupees, it has to give you some kind of a price band. Otherwise, what will happen? Otherwise, Atharva is a big time investor. He'll come and he'll say, "No, I'll buy your shares at 270 rupees," right? And Aarti wants to. Aarti only has 265 rupees. She's ready to pay only 265. So Atharva will take all the shares. Now there is a problem. Okay. And what about the rest who are ready to pay 250 rupees? What about them? Right. So त्यामुळे ही एक प्राइस ब्रॅकेट दिलेली असते की नो बडी इज अलाउड टू पे मोर दॅन 250 rupees or whatever the price is given. Because if Atharva is only paying 250, is Aarti is paying 250, if Mohan is paying 250, if Chinmay is paying 250, then company cannot discriminate between them. Anyway, they are getting 250 rupees per share. So it is level playing field, right? So whatever, and this price is called cutoff price. You cannot offer more than that, you cannot offer less than this price. Okay. So it's all the same. Now, okay, now Atharva is only allowed to offer 250 rupees, but he can buy 10,000 shares if he has lots of money, right? And company only has limited number of shares. So, and sorry, and company only has limited number of shares to offer. No, company has 100% shares with promoter. कंपनीचा मूळ मालक आहे, त्याच्याकडे 70% आहेत, त्याची बायको त्याच्याकडे 15% आहेत, दोन मुलांकडे 7-7% आहेत. आणि हे असे कंपनी शेअर्स विकायला काढते त्यांच्याकडचेच. किंवा फ्रेश इश्यू नावाची एक गोष्ट आहे, आपण डिस्कस करूया थोड्या वेळ. लिमिटेड नंबरचे शेअर्सच विकायला काढलेले आहेत. सो इफ अ पर्सन इज पेइंग फॉर 2 crore रुपीज अँड टेकिंग ऑल द शेअर्स, मग बाकीच्यांना मिळणार काय. सो इथे सुद्धा लॉट साईज केलेला असतो. लॉट साईज म्हणजे काय, किंवा उलटही एक गोष्ट सांगायची की कोणीतरी येऊन म्हणेल की मला 3 शेअर्स द्या, हे घ्या 750 रुपये. 12 कोटी लोक आहेत, कोणावर लक्ष ठेवणार कंपनी. ओके. सो द कंपनी ऑफर्स ऑल द शेअर्स एट 15K चा लॉट. ओके. वॉट एव्हर द शेअर प्राइस इज, you can only buy shares worth 15,000 rupees or nothing. You can buy multiple lots. You can buy 30,000, you can buy 45,000. Okay, there's no limit. Up to 2 lakh. Well, there is a limit actually, sorry. So up to 2 lakh rupees you can buy. So 250 रुपयाने जर कंपनी शेअर विकत असेल तर किती शेअर्सचा एक लॉट येईल रे? 60 शेअर्सचा एक लॉट येतो. 60 शेअर्सच घेता येतात. तुम्ही 59 शेअर्स नाही मागू शकत, 61 शेअर्स नाही घेऊ शकत. घ्यायचे तर 60 घे, नाही तर 120 घे, नाही तर 180 घे, नाही तर घेऊ नको. ओके. इथपर्यंत गोष्ट लक्षात आली का सगळ्यांच्या? मंडळी
I would request the participants to raise their virtual hand, or you can type in the message box. इथपर्यंत लक्षात आलं? Okay. So that is how we fill the subscription form. You tell at what price you are ready to buy between the given price. You tell them how many lots you want, either 1 lot, 2 lot, 3 lot. Okay. Thank you, thank you, thank you. मला लक्षात आलं की almost all everyone understood. Thank you. Thank you so much. Then there is a subscription period. Okay, usually 3 days. The company offers these shares for sale for 3 days. Now, there first come first service basis? No. Anybody can subscribe any time during those 3 days. Okay. Third day, the share sale is available till 5 p.m. Okay. Between the market hours, you can buy whenever you want, okay, during those 3 days. Now imagine if Atharva is there who is buying 2 crores worth of shares, if Aarti is buying 2 crores worth of shares, if everybody else is buying all the shares, and if all the shares have been sold in the first day itself, मग ते बरोबर नाही. फर्स्ट सर्व्हिस फर्स्ट कम फर्स्ट बेसिसवर नाही. कारण साक्षी सुद्धा 250 रुपये द्यायला तयार आहे, किंवा अजून कोण आदित्य सुद्धा 250 रुपये द्यायला तयार आहे. दे आर ऑल रेडी ना. असं काही बाकीचे लोक काही जास्त पैसे नाही देत आहेत, कोऱ्या नोटा नाही देत आहेत, डिजिटल पेमेंटच आहे. सो हाऊ आर यू गोइंग टू डिसाइड? तर 3 दिवस सबस्क्रिप्शन ओपन असतं, कोणीही यावं आणि आपली तिथे सबस्क्रिप्शन साठी पैसे भरून जावे. यू हॅव टू पे द फंड बाय द वे. असं नाही की मी घेईन वगैरे, ऍक्च्युअल खिशातनं पैसा तिथे द्यावा लागतो. सो जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करता तेव्हा हे सबस्क्रिप्शन 5 टाइम्स 10 टाइम्स 105 टाइम्स सुद्धा वाढतं. म्हणजे काय, द कंपनी इज सेलिंग ओनली 1 शेअर बट 105 पीपल वॉन्ट द मनी, वॉन्ट द शेअर, सॉरी. अशी पण सिच्युएशन येते. बाय द वे, हा जो IPO असतो ना, यातले फक्त 35% शेअर्स आपल्यासाठी रिझर्व्ड असतात. द रेस्ट 65% ऑफ द शेअर्स आर रिझर्व्ड फॉर म्युच्युअल फंड्स, हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल, foreign institutional investors, national institutional investors. So these people, they have been given these shares at 250 rupees only. Everybody receives the shares at 250 rupees in this particular case. But they have been given a lot size of 5 crore rupees. They can buy shares worth 5 crore if they want. साहजिक आहे ना. राकेश झुंझुनवालांची नेटवर्थ किती होती? 45,000 कोटी. ते थोडी ना 2 लाखाचं शेअर घ्यायला येणार आहेत. हा, 2 लाख रुपये खर्च करण्याचा तर विचारही करत नसतील ते वेस्ट ऑफ टाइम. सो ओनली 5 crores तिथे त्यांना मिळतात. सो 35% हा आपला कोटा असतो. ओके, त्याला ASBA म्हणतात, रिटेल इन्व्हेस्टर्स. तर हे टोटल सबस्क्रिप्शन तिथे प्रचंड वाटतं, कारण म्युच्युअल फंड्स हॅव हंड्रेड्स ऑफ क्रोर रुपीज ना. सो दे आस्क फॉर ऑल 5 crores मला हवे, आणि देर आर सो मेनी स्कीम्स. सो सगळेजण येऊन 5 crore मागतात आणि खूप जास्त सबस्क्रिप्शन होतं. मग गंमत अशी येते की द्यायचे कोणाला शेअर्स? एव्हरीबडी इज रेडी टू पे 250 रुपीज. ओके, सो हाऊ आर वी डिसाइडिंग हू विल रिसीव्ह द सबस्क्रिप्शन, हू विल रिसीव्ह द शेअर्स? सो इथे जर कोणी 249 ला अलॉटमेंट मागितली असेल, सबस्क्रिप्ट केलं असेल, तर ऑब्व्हियसली दे विल बी डिबार्ड. इफ समबडी इज बाईंग ॲट 250, हू विल सेल ॲट 249? बरोबर ना. सो द कंपनी डिस्कार्ड दीज पीपल, अँड देन अलॉटमेंटचा एक रेशो ठरवला जातो की बाबा रे, इफ वन पर्सन has subscribed to let's say 6 lots, 6 or 7 lots, लाख 1.25 लाख रुपये त्याने टाकलेत की मला बाबा शेअर्स हवेत, तर त्याला एक तरी शेअर्स देऊ आपण, एक तरी लॉट देऊ आपण त्याला. इतका विश्वास आहे ना कंपनीवरती, मग एक लॉट तरी देऊ. अशा पद्धतीने एक अलॉटमेंटचा रेशो काढला जातो. आणि बाकीच्या लोकांना, ज्यांनी एकच लॉट मागितलाय, त्यांना लिटरली लॉटरी मेथड वरती ठरवलं जातं की यांना आपण शेअर्स देऊन टाकू. काहींच्या नशिबात असले तर शेअर मिळतात, काहींना नशिबात नसेल तर शेअर्स मिळत नाहीत. आणि देन भाई साहब, लिस्टिंग डे, सगळी मजा इथे होते. इथे सब 2 साल का वेट यही पे आता है, पैसा डबल होने का दिन. ज्या लोकांना अलॉटमेंट मिळालेली नाहीये, नाव अथर्व he has Lamborghini, I guess, what that is it Huracan? Lamborghini Huracan is DP, maybe he owns it and he has 5 crore rupees. He was ready to pay 300 rupees, but the company didn't allow him.
He was ready to pay 340 rupees also. The company didn't allow him. But during the listing day, let's say Aarti received the shares. Yes, Divya, do you have any questions? Any doubt? Please don't disturb that way. Thank you. So Aarti has received the shares. Aarti had subscribed for it. Okay, no problem. So now she has received those shares at 250 rupees. Now Atharva can offer any price he wants. Now Aarti can sell those shares if she wants at any price that she feels is acceptable, right? So these people who were willing to pay but were not allowed to or restricted by the SEBI norms, they can now charge or they can now pay 500 rupees. See, Atharva is a long-term investor. He believes that the company share price is actually 500 rupees 3 years down the line. So he doesn't, no, not 500, 5,000 rupees. So he doesn't care if he has to pay 500 rupees now. Eventually his investment is going to generate tenfold returns. So these people, because there is a huge demand, these people pay lot and lot of money on the listing day, and those who have received the money, those who have received the shares, they sell at a very high premium. So ह्या पद्धतीने IPO मध्ये एक्स्ट्रीमली हाय प्राइजेस आपल्याला मिळवता येतात. That's how IPOs get a boost. Exactly. So DMartच्या केसमध्ये DMart's IPO was subscribed 104 times, I guess. 250 rupees la allot झालेले shares opened at 550 rupees. They went to 650 that single day on listing day. Those who received at 250 rupees, the share price went to 650 rupees. IRCTCचा पण IPO असाच डबल झाला होता. झोमॅटोचा शेअर प्राइस डबल नाही झाला, बट 70% इन्क्रीज झाली लिस्टिंगच्या वेळेला. अँथनी वेस्ट पेपर मॅनेजमेंट डबल झाला. ॲस्ट्रन पेपर 150 टाइम्स ओव्हर सबस्क्रिप्शन झाला होता. एक कुठला तरी पारस डिफेन्स, आय गेस, आय डोंट नो करेक्टली. येस, अदानी विल्मर ऑल्सो शॉट अप सिग्निफिकंटली. व्हेरी रिसेंटली गार्गी कलेक्शन्स म्हणून शेअर आला होता पीएनजीचा, दॅट ऑल्सो वेंट व्हेरी हाय. ह्यूज डिमांड. द्रोणाचार्य म्हणून एक ड्रोनची कंपनी, ड्रोन आचार्य काहीतरी असं ते नाव आहे फॅन्सी. सो दॅट कंपनी गॉट अ बूस्ट. देन देर आर कंपनीज लाईक पेटीएम. दे डोंट रिसीव्ह फंडिंग, दे डोंट गेट ओव्हर सबस्क्राईब. 20,000 कोटीचा शेअर विकायला काढलाय. जर तुम्हाला 20,000 कोटीचा सप्लाय आहे, मग डिमांड तर त्याच्यापेक्षा जास्त नाही ना मिळणार तुम्हाला. सो तो 2 टाइम्स ओव्हर सबस्क्राईब झाला अँड द शेअर फेल. LICच्या बाबतीतही तेच झालं. LICचा IPO होता 21,000 कोटींचा, 3 टाइम्स ओव्हर सबस्क्राईब झाला. काय होणार? 60,000 कोटींची डिमांड कुठनं एवढी कशी मिळणार तुम्हाला? सो द शेअर फेल्ड. ICICI लॉम्बार्डचा पण शेअर प्राइस फेल्ड. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडचा पण IPO फेल्ड. अँड देन द शेअर प्राइस बाउन्स बॅक. सो आपल्यासाठी, इफ यू वॉन्ट टू इन्व्हेस्ट इन अ कंपनी, व्हॉट यू हॅव टू डू इज यू हॅव टू रीड द DRHP डॉक्युमेंट. आणि त्याच्यात समजून घेण्यासारखी सगळ्यात महत्वाची एकच गोष्ट आहे, द फंड्स दॅट द कंपनी इज रेझिंग. माझ्याकडनं तुम्ही पैसे घेणार आहात, व्हॉट आर यू गोइंग टू डू विथ दोज फंड्स? आर यू गोइंग टू रिपे द लोन्स? आर यू गोइंग टू स्टार्ट न्यू कंपनी? आर यू गोइंग टू यूज इट ऑपरेशनल? व्हॉट आर यू गोइंग टू डू विथ दॅट मनी? ओके, that is one thing you have to read from the DRHP document. The second thing is what your 3 years performance has been. ते आपण फंडामेंटल अनालिसिस मध्ये वेगळं शिकणार आहोत. The third thing you have to understand is कंपनीचे जे शेअर्स विकायला काढलेत, there are 2 types of shares that can be sold. One is freshly new created, that is called fresh issue. कंपनीचा जो मूळ मालक आहे ना, तो शेअर्स विकतच नाही, तो स्वतःकडे शेअर्स ठेवतो, तो नवीन शेअर्स बाजारात आणतो. असे आणता येतात का? हो, आणता येतात. कंटिन्युअसली नाही आणता येत, पण कधीतरी IPOच्या असं ते नवीन शेअर्स इश्यू करून ते विकले जातात. सो कंपनीचा जो मूळ मालक आहे, दे आर होल्डिंग ऑन टू द शेअर्स. ही खूप अमेझिंग गोष्ट आहे. आणि ऑफर फॉर सेल असा त्याचा हे असतो रेशो. आयदर द कंपनीज मॅनेजमेंट इज सेलिंग द शेअर्स, प्रमोटर इज सेलिंग द शेअर्स, ऑर इट इज अ फ्रेश इश्यू. यू हॅव टू अंडरस्टँड की कॉम्बिनेशन काय आहे. आता एक IPO आला होता 1800 कोटींचा, आय गेस कुठला होता, मान्यवरचा IPO होता. नाही, मान्यवर वॉज फुल ऑफर फॉर सेल. सगळेच शेअर्स हे मूळ मालकाने विकले होते. देर वॉज वन कंपनी विच हॅड 1800 crores IPO होता. त्यातले 800 कोटींचे शेअर्स हे फ्रेश इश्यू होते. 1000 crores हे मालकाने आपल्या खिशातले शेअर्स विकले होते.
दॅट इज फाईन, स्टील ऍक्सेप्टेबल. तर यू हॅव टू अंडरस्टँड की बाबा रे फ्रेश, आणि ही माहिती कुठे मिळते? DRHP मध्ये. देन द थर्ड थिंग इज, तुम्हाला जर फक्त लिस्टिंगचीच मजा घ्यायची आहे, आय डोंट केअर अबाउट द फंडामेंटल्स, आय एम हिअर फॉर द राईड, द शॉर्ट टर्म राईड, तर काय करायचं? थर्ड डे ला, सबस्क्रिप्शनचा जो थर्ड डे आहे ना, त्याला दुपारी 2 वाजता गुगलवर जायचं आणि गुगलला विचारायचं या आयपीओचं सबस्क्रिप्शन किती झालंय बाबा, हाऊ मेनी टाइम्स दिस आयपीओ हॅज बीन सबस्क्राईब्ड. इफ द आयपीओ इज सबस्क्राईब मोर दॅन 5 टाइम्स, 6 टाइम्स, 10 टाइम्स, ओके, देन ब्लाइंडली जाऊन सबस्क्राईब करा त्या आयपीओला. ऑलरेडी 5 पट डिमांड आहे. द वर्स्ट थिंग दॅट कॅन हॅपन इज द शेअर प्राइस विल ओपन ओनली 10% or 15%. फाईन, बट आय टेल यू, जेव्हा आयपीओ 400 कोटींचा असतो, 600 कोटींचा असतो, 300 कोटींचा असतो, मार्केटकडे पैसा 20,000, 40,000 कोटी पडलाय, तुमच्या 500 कोटीला प्रचंड डिमांड आहे. सो आयपीओ असे 70 पट, 80 पट, 90 पट, 110 पट ओव्हर सबस्क्राईब होतात. आणि त्याच्यात सुद्धा गंमत सांगतो, DRHP याचा तुम्ही डीमार्टचा अभ्यास करा. डीमार्टचा आयपीओ पहिल्या दिवशी 1.2 टाइम्स ओव्हर सबस्क्राईब, दुसऱ्या दिवशी 5 टाइम्स ओव्हर सबस्क्राईब, आणि तिसऱ्या दिवशी 104 टाइम्स ओव्हर सबस्क्राईब. सो आपण सगळे इंडियन हे आदल्या दिवशी अभ्यास करून पास झालेले सगळे ग्रॅज्युएट्स आयपीओ ला सबस्क्रिप्शन सुद्धा आदल्या दिवशीच देतात, जेव्हा आयपीओ क्लोज होणार असतो. ओके, मी सुद्धा जेव्हा आयपीओ ला सबस्क्राईब करतो तेव्हा मी तिसऱ्या दिवशी दुपारी 2 नंतरच सबस्क्राईब करतो, की बाबा रे बाकी सगळ्यांनी डिमांड केली आहे ना, मार्केटमध्ये जर डिमांड नाहीये तर मी नाही माझा पैसा देणार आहे तुम्हाला. एक तर मला आवडत नाही डिमांड आयपीओ ला सबस्क्राईब करायला फारसं, कारण 2 लॉट साठी सबस्क्राईब करणं, ओके, इज नथिंग, म्हणजे ते मिळत नाहीत तुम्हाला. सो जर सबस्क्राईब करायचं असेल आणि आयपीओ हवाच असेल तर तुम्हाला मिनिमम 10-15 लॉट साठी, 15 नाही 10 लॉट साठी सबस्क्राईब करावं लागतं, म्हणजे तुमचे 1.5 लाख रुपये त्या आयपीओ मध्ये अडकून पडतात. हे जे काही सबस्क्रिप्शन ज्या दिवशी होतं ना, त्यानंतर 2 आठवडे लागतात लिस्टिंगला. इट टेक्स 2 वीक्स टाइम फॉर द स्टॉक्स टू गेट लिस्टेड, म्हणजे मॅक्सिमम 2 वीक्स, त्याच्या आधीच होतं. सो 1.5 लाख रुपये तुमचे 2 आठवडे अडकून पडले. आलं लक्षात? मग ते कधीतरी लिस्टिंग होणार, त्याच्यात तुम्हाला ते शेअर्स मिळाले तर फायदा, नाही मिळाले तर तुमचा पैसा कधी फ्री होतो? लिस्टिंगच्या 2 दिवस आधी तुमचे पैसे फ्री होतात, पूर्ण पैसे फ्री होतात ना, काही कुठे कोणी फी बी काही कापून घेत नाही. ओके, सो अशा पद्धतीने ही आयपीओ ची प्रोसेस चालते. तुमचं जे डीमॅट अकाउंट आहे त्याला तुम्ही सबस्क्राईब करू शकता इझिली, तो फॉर्म भरता येतो आणि चांगले पैसे कमवता येतात. सो तुम्ही आतापासूनच बोटचा आयपीओ, त्यानंतर एक टाटा रिन्युएबल्सचा आयपीओ, टाटा डिजिटलचा आयपीओ, टाटा प्लेचा आयपीओ, पतंजलीचा आयपीओ, ओला इलेक्ट्रिकचा आयपीओ, एथर एनर्जीचा आयपीओ, अशा ज्या काही कंपन्या, ज्या ग्रोईंग कंपन्या समोर दिसत आहेत आपल्याला, हा जो माईक आहे माओना, या कंपनीचा आयपीओ यायचा आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींची डिमांड वाढत चालली आहे. तर मामा अर्थ इज गार्बेज. ओके, तर वाय आय एम सेइंग दॅट, बिकॉज व्हेरी हायली व्हॅल्यूड आयपीओ, आणि 18,000 crores आयपीओ काय म्हणजे, आय डोंट नो, इट्स मूर्ख पण आहे. पण एनिवे, DRHP वाचलं पाहिजे त्यांचं. आय डोंट थिंक की तिथे फ्रेश इश्यू काही आहे, ऑफर फॉर सेलच असणार आहे. ही लोक ना आपल्याला शेअर विकतात आणि पैसा घेऊन बाहेर पडतात छानपैकी. दॅट्स नॉट द राईट थिंग. तर अशा आयपीओज वरती लक्ष ठेवलं पाहिजे, आणि मी फंडामेंटल अनालिसिस तुम्हाला शिकवेन, तेव्हा तुम्ही फंडामेंटल अनालिसिस सुद्धा या कंपन्यांचं केलं पाहिजे, अँड देन यू हॅव टू डिसाइड whether you'd like to subscribe for that IPO or not. Okay, clear? चलो, I'll ओके. हा, आता तुमचे प्रश्न येऊ देत. अरे वा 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 वा, केवढे ते रिस्पॉन्स, बरं वाटतंय. Sir, can you please explain fresh issue shares again, like in a short way? Fresh issue, there are only limited number of shares, right? The company has only limited number of shares, and those shares are being held by promoters, the people who started the company. Now what they do is they create new shares. How do they do it? It's an accounting entry. Okay, creation of capital. So they create new shares and then they sell those shares to general public, right?
बाय द वे, जेव्हा नवीन शेअर्स क्रिएट केले जातात तेव्हा टोटल कंपनीचे, इमॅजिन इफ यू हॅव 100 शेअर्स ऑफ अ कंपनी अँड यू ओन 70 शेअर्स, तर यू ओन 70% ऑफ द कंपनी बिकॉज 100 चे 70. वेन यू क्रिएट न्यू शेअर्स you own 70 only, but now you own 70 of 120. Or if you create 40 new shares, you own 70 of 140. So तुमची ownership in percentage terms declineच होते. Whenever a promoter sells those, whenever a company is listed on the IPO or in the market, sorry, तेव्हा जो मूळ मालक आहे आयदर तो स्वतःच्या खिशातले शेअर विकतो आणि त्याचं होल्डिंग कमी होतं, और नवीन शेअर्स आणले जातात आणि म्हणून त्याचं होल्डिंग कमी होतं, डायल्यूट होतं. सो आयदर वेज त्यांना थोडासा फटका बसतो. बट तुम्हाला गंमत सांगतो, राधाकिशन दमानी या माणसाने 250 रुपयाने शेअर्स विकले, 86% होल्डिंग होती त्यांची डीमार्ट मध्ये. ओके, 250 रुपयाने शेअर विकले. अहो, त्या माणसाकडे 3,000 कोटींचे शेअर्स होते. ज्या दिवशी शेअर 600 ला गेला, 3,000 कोटींचे 7,500 कोटी झाले. आज तो शेअर 5,000 4,500 ला ट्रेड करतोय. त्या माणसाकडे 48,000 कोटी रुपये झाले. ज्यांनी 15,000 रुपये इन्व्हेस्ट केले होते आयपीओ मध्ये डीमार्टच्या, त्यांची आजची नेटवर्थ 2.5 लाख रुपये. 15,000चे 2.5 ऍक्च्युअली 2.25 लाख रुपये झाले. 60 शेअर्स मिळाले, प्रत्येक शेअरची किंमत 4,000 रुपये, 4,500. बघा हिशोब लावून. सो या लोकांचे प्रचंड पैसे. अदानी एवढा श्रीमंत कसा झाला? आयपीओ काढला आणि शेअरची प्राइस जबरदस्त वाढली ना. पण तेवढी डिमांडही असावी लागते, तेवढ्या लोकांनी त्या शेअरमध्ये गुंतवणूकही करावी लागते. एनिवे, लिसन सर. ओके ओके, ठीक आहे सर, तुमची आज्ञा. काय भाषा! लिसन सर, वेअर कॅन आय गेट द कंपनीज? यू कॅन गेट इट ऑन द कंपनीज ऑफिशियल वेबसाईट. लिसन सर आणि सर लिसन प्लीज, किती मोठा फरक आहे. पण त्याने सर लिहिलंय, सो ठीक आहे, जाऊ दे. सो सर, आयपीओ इज रिस्कियर फॉर बिगिनर्स दॅन ऑफर. नो नो नो, IPO is not risky for beginners. It depends on the company. Irrespective of offer for sale आहे का fresh issue आहे, any IPO is risky for any type of investor if the company is not good enough. Mama Earth is risky for everyone. Paytm is risky for everyone. Offer for sale आहे, beginner आहे, काय, doesn't matter. Okay. Sir, so Paytm had a higher demand, but they had a lower amount of shares to offer. No, it's the other way around. They had higher number of shares to offer, but lower demand. अरे 18,000 कोटी रुपयांचे शेअर्स विकले रे त्यांनी, इमॅजिन. मजा आहे का? यस. और किसी को कोई सवाल? Oh, I did not stop the recording. Cool. Chalo, I'll end it now. It will be available on YouTube.